नमस्कार, रुचकर मेजवानी मी दर्शनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। दरवर्षी क्रिसमसला मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे केक दाखवते, जसा की डेट अँड वॉलनट, कॅरेट केक, चॉकलेट केक। तर आज मी तुम्हाला वेगळा केक दाखवणार आहे, त्याचं नाव आहे चॉकलेट कप केक। तर आता आपण सुरुवात करूया चॉकलेट केक बनवायला। आपण इकडे घेऊया 2 अंडी, त्यानंतर यात घालूया आपण 100 ग्रॅम तेल घेतलेलं, इकडे तुम्ही बटर पण यूज करू शकता। त्यानंतर पिठी साखर 100 ग्रॅम आणि 1 टीस्पून व्हॅनिला एसेन्स। आपण आता बीटर घेऊया आणि 5 मिनिटं बीट करायचं आहे। 5 मिनिटं झालेली आहेत। आता इथे आपण 100 ग्रॅम मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण घालूया 1 टेबलस्पून कोको पावडर आणि अर्धा टीस्पून बेकिंग सोडा। आता हे छानपैकी मिक्स करूया। हे मिक्स झालेलं आहे। आता आपण हे अंड्याच्या बॅटरमध्ये घालूया। आता हे छानपैकी मिक्स झालेलं आहे। कन्सिस्टन्सी आपल्याला अशीच पाहिजे, अगदी घट्ट पण नाही आणि अगदी पातळ पण नाही। इथे मी केक मोल्ड घेतलेले आहेत छोटे छोटे, त्यात आपण बटर पेपरचे कप्स आहेत ते घालूया। आता आपण हे मिश्रण आहे ते हे ह्या मोल्ड मध्ये घालूया। अशा प्रकारे आपण हे सगळे मोल्ड भरून घेऊया। अशा प्रकारे आपले सगळे मोल्ड भरून झालेले आहेत। आता आपण हे एका ट्रे मध्ये ठेवूया। आता मी हा ट्रे ओव्हन मध्ये ठेवणार आहे आणि 180 डिग्री टेम्परेचरला 25 मिनिटांसाठी हे आपण कपकेक्स ठेवणार आहेत। तोपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे। आपले केक तयार आहेत। आता आपल्याला ह्याला डेकोरेशन करायचं। आधी आपण हे पहिले काढून घेऊया, गरम आहेत। आता आपण हे जे पेपर कप्स आहेत ते काढून घेऊया आणि एका प्लेटमध्ये ठेवूया। आणि इथे मी जेल घेतलेली आहे, ट्रान्सपरंट जेल घेतलेली आहे, ती मी वरतून थोडीशी लावते ह्या सगळ्या केक्सना। जर केक जेल नसेल तुमच्याकडे तर आपण जे व्हाईट चॉकलेट घेणार आहे ते मेल्ट करून घ्या, नाहीतर ब्राऊन चॉकलेट जे असतं आपलं ते तुम्ही मेल्ट करून घेतले तरी चालेल, डार्क किंवा लाईटवाला। आता हे आपण सगळीकडे लावून घेऊया। सगळीकडे छानपैकी असं लावून घेतलेलं आहे आपण। आता आपण काय करूया, इकडे मी व्हाईट चॉकलेट घेतले, थोडंसं कापून घेतलेलं आहे बारीक असं, ते आपण मोठ्या बाउलमध्ये घालूया आणि हे ह्याच्यामध्ये रोल करूया। आणि अशा प्रकारे आपण सगळे कपकेक्स छानपैकी घोळवून घ्यायचे ह्याच्यामध्ये। हे दिसतात पण छान आणि लागतात पण तेवढेच छान। आणि अशा प्रकारे आपले सगळे चॉकलेट कपकेक्स आहेत ते आपण व्हाईट चॉकलेटमध्ये घोळून घेतलेले आहेत। तर ह्या क्रिसमसला तुम्ही हे नक्की हे कपकेक्स करून बघायचे आहेत, मला कळवायचे आहे। आणि तुम्हा सगळ्यांना मेरी क्रिसमस।